हाउस हजबंड कल्पना चांगली आहे, शांती म्हणत होती मला. कौतुक केलं पाहिजे तुझं. अहो अण्णा, त्यात कौतुक करण्यासारखं काय? मला सांगतो, खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी होती स्नेहासाठी, आणि मी तिला सपोर्ट नाही करणार मग कोण करणार? आणि माझ्या नोकरीसाठी तिने केलंच असतं की नाही? मग आज मी केलं, त्यात काय? अरे बाबा, हे बोलणारे बरेच असतात, करायच्या वेळेला सगळे पाय मागे घेतात. आणि तू विशेष काय केलं सांगू का? आपल्या पुरुषांना ना नोकरीचा फार अहंकार असतो. तो अहंकार तुला नाहीये. तू नोकरी सोडून बायकोच्या पाठीशी उभा राहिलास, हे विशेष केलंस तू. सगळं हे प्रामाणिकपणे कबूल करतोयस तू, हे विशेष केलंस. अण्णा, मी जेव्हा स्नेहाला सांगितलं तेव्हा ती नाहीच म्हणत होती. मी खूप समजावलं तिला, पण अजूनही तिच्या मनात शंका आहे. अरे तिला शंका वाटणारच. किती आधुनिक स्त्री असली ना, शेवटी तरी विचार पारंपरिक पद्धतीने करणार, भारतीय नारी आहे. पण तू काळजी करू नकोस राया. राया, राया हा माझा नातू. अरे तू ज्या खोलीत राहतोस ना, ती त्याची खोली आहे. सध्या तो अमेरिकेला असतो, त्याचे विचार अगदी तुझ्यासारखे, म्हणून त्याची आठवण झाली मला. सच अ वंडरफुल बॉय. तू काळजी करू नको रे, तुझ्या बायकोला एक दिवस सुद्धा निर्णय पटेल, काळजी करू नकोस, खात्री आहे मला. थँक्यू अण्णा, नमस्कार करतो. अरे शतायुषी भाऊ, काळजी करू नको. काय पटपट पटपट केला रे स्वयंपाक त्याने? तू पटपट पटपट खाऊ नको, हे भाजीसाठी राहू दे. पण चव आहे त्याच्या हाताला चांगली. ए, मला कसं कळलं ग? आम्हाला दिलं त्याने टेस्ट करायला पदार्थ. आणि बोलायला पण एकदम छान आहे ग. नेमकी आपल्याच वेळेला कुठे गेली होती ग अशी चांगली स्थळ? काय मेस पत्र एक एक मिळत आहेत, काय गाणी म्हणतात, काहीतरी दूर मिळलं. अगं आले आले, ये ग, ये. हॅलो, थँक्यू. अगं किती छान आहे नवरा तुझा. कुठे मिळाला? मिळाला की मिळाला. अगं म्हणजे तुम्हा दोघांचं कुठे जॉईन झालं असं विचारायचंय हिला. थांब ग, नाही ना कळलं तुम्हा दोघांत कसं जमलं. अरे स्नेह, तू आलीस? घेच्या. अरे मंदा, दॅट वॉज फाईन, मी घेतला असता. अरे त्यात काय झालं, मी केले ना आता. काय झालं? चहा करा मिळेला अजून. अहो कामात होते म्हणून नाही देऊ शकले वेळेवर. माझ्याशी वाद घालू नकोस, उद्यापासून मला न मागता चहा मिळायला पाहिजे. कसं होतं आजचा दिवस? टू गुड, सिरियसली. खूप दमली असशील ना तू. हो, आणि उद्याची काहीच तयारी झाली नाहीये यार. नॉट टू वरी, मी आहे ना. उद्यासाठी तुझे कपडे धुवून इस्त्री करून ठेवले. रिअली? येस. हे बघ, उद्या माझा संगीत सभेत परफॉर्मन्स आहे, तू अजून माझा सदरा प्रेस केलेला नाहीयेस. अरे उद्या प्रेस वाले ना माझ्या चुरगळलेल्या सदऱ्याबद्दल त्यांच्या सदरात छापतील. आणि आज तुझ्या आवडीचं जेवणही केलं, चल जेवूया आपण. ओह, यू आर सच अ स्वीट हार्ट. एनीथिंग फॉर यू. हा, ये ना. मी हू नेता आमच्याकडे क्षमा. नानू डार्लिंग, मला नानू डार्लिंगची खूप मेमरी येते. किती स्वीट येते दोघ, किती काळजी घेतो ना तो तिची. खूप आठवण येते मला धनु डार्लिंगची. धनु डार्लिंग पण ना माझी अशीच काळजी घेतात. विचार्या ग तुम्ही दोघी. एक मिनिट का, आम्ही दोघी का?
बिचारे तुमच्या नशिबात नाही ना हे सुख. कुणी सांगितलं तुला हे? सांगायला कशाला हवंय, माहितीये मला. ए शांती, असं काही नाहीये. आम्ही दोघींनी ठरवलं ना तर आमचे नवरे सुद्धा आमची काळजी घेऊ शकतात. हो, वेअर हॉर्स इज इटिंग ग्रास. घोडा पेंट खाताय कुठे? सोपाय दाखवा करून मग. दाखवतेच ग तुला. नाही मला हेच माहिती नाही, पण आता बघच गाणं मिठू ना कसं मिठू बोलायला होते माझ्याशी बघत. काय काय? हो काय? तू घरातली सगळी काम करायला मला सांगतेस? मला सांगतेस? मला? हळू हळू. आपल्या दोघांशिवाय दुसरं कोण इथे आहे का? नाही. मग तुमच्याशीच बोलतेय मी. उद्या सकाळपासून घरातली सगळी कामं तुम्ही करायची. जमणार नाही. रणजित सिंह म्हणतात मला. रणजित सिंह. हो ना. मग सिंहिण जेव्हा शिकारीला जाते तेव्हा सिंहच घर सांभाळतो, तसं तुम्ही पण सांभाळा. शेवटी आमच्या करिअरचा सवाल आहे. मग माझा पण जवाब ऐक, मला जमणार नाही. हे तुमचं फायनल उत्तर समजायचं का? क्षमा, मी विचार करून बोलतो, बोलल्यावर विचार करत नाही. विचार कोणालाही. याचा अर्थ तुमचं माझ्यावर प्रेम नाहीच आहे. अगं असं कसं म्हणते क्षमा तू? त्याशिवाय दिवसातून 3 वेळा मी तुला प्रेमाची झप्पी देतो. बाहेर निघताना तुला रोज एक पप्पी पण देतो. काय पप्पी पप्पी पप्पी? हळू बोला जरा, ते गावात दवंडी पेटता का? हळू बोला. हे बघा, मला असं वरवरचं प्रेम नकोय. चल सावट. काय लाजताय? काय लाजताय? अहो जरा डोकं जागेवर ठेवा आणि नीट ऐका मी काय म्हणते ते. नाही आता मला बघायचं, तुम्ही आम्हा बायकांना केअर समजता का आमची केअर करता? बोला, उद्यापासून घरातली कामं तुम्ही करणार आहात की नाही? नाही. हे तुमचं विचार करून दिलेलं फायनल उत्तर आहे का? हो. ठीक आहे, मग मी चालले नागपूरला. मग बघूया ना कसे येत नाही वटणीवर ते. नको नको. ए तू माहेरी नको जाऊस. अगं मला खायला मिळत नाही, माझे हाल होतात. मग माझे हाल कुत्र पण खात नाही ग. मी घरातली सगळी कामं करायला तयार आहे. ए नको ग क्षमा, मी तुला शब्द देतो, तू म्हणशील तसं मी करेन. आजपासून हा नाता हाऊस हजबंड. शेवटी या बायकांनीही स्वतःच्या नवऱ्यांना हाऊस हजबंड बनवण्याचं मनावर घेतलेलं दिसतंय. बिचारे रणजित आणि नाथा आता बायकांसारखे घरात राबणार. पण त्यांनाही कळायला हवं घर सांभाळणं ही किती कठीण गोष्ट आहे. स्टार प्रभा यूट्यूब चॅनल बघत राहा, व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईब करा.